Hello friends, in the last lecture we have discussed about the flywheel, its definitions, functions, applications, its turning moment diagram. These things we are discussed in the last lecture, and today's lecture I am going to start a new point, that is governor. Flywheel means it is a device which is mounted on the rotating shaft, which is used to store energy when maximum energy is generated and delivers energy when minimum energy is generated. That is the function of flywheel. And in today's lecture I am going to start a governor. Governor means it is a simple speed control device. This is the diagram of governor. This is a centrifugal governor. Why it is called as a centrifugal governor? Because it works on the principle of centrifugal force. Therefore, it is called as a centrifugal governor. Governor controls, maintains and regulates mean speed of an engine with respect to varying load. Means control, maintain and regulate. Control and maintain, these two words are similar. Regulates mean supply of working fluid. Means it is a device which controls and maintains mean speed of an engine by supplying or regulating a constant supply of working fluid. Regulating working fluid under the conditions of varying load. म्हणजेच काय, फॉर एक्झाम्पल एखादी मशीन आहे, त्या मशीनमध्ये सपोज गव्हर्नर हा इन्स्ट्रुमेंट असेल तर त्याचं काम काय असतं, त्या मशीनचा जर आपल्याला समजा एक तुम्हाला फिक्स्ड RPM पाहिजे, 1000 RPM तुम्हाला त्या शाफ्टचा फक्त कंटिन्युअसली पाहिजे आहे. जर मी त्या शाफ्टवरती लोड वाढवला तर काय होतं, स्पीड कमी व्हायचे चान्सेस आहेत. त्यामुळे गव्हर्नर काय करतो, त्याच्यावरती सप्लाय ऑफ वर्किंग फ्लुइड काय होतो, वाढवतो, जेणेकरून त्याचा स्पीड जो आहे 1000 मेंटेन राहील. जर मी शाफ्टवरील लोड कमी केला, वर्किंग लोड जो आहे, व्हॅरिंग लोड मीन्स व्हॉट, वर्किंग लोड, त्या मशीनवरचा मी वर्किंग लोड मी कमी केला तर त्याचे स्पीड वाढायचे चान्सेस आहेत. तर स्पीड वाढत असेल तर तो काय करतो, सप्लाय ऑफ वर्किंग फ्लुइड मीन्स सप्लाय ऑफ वर्किंग फ्लुइड इज नथिंग बट पेट्रोल, डिझेल or any exhaustible gases. These are the supply of working fluid. Increases supply of working fluid if speed of engine decreases. Means इंजिनचा स्पीड कमी होत असेल. इंजिनचा स्पीड कधी कमी होणार, ज्यावेळी इंजिनवरती आपण लोड टाकणार, लोड आला इंजिनवरती तर त्याचा स्पीड कमी होतो, त्यावेळेस काय करतो, सप्लाय ऑफ वर्किंग फ्लुइड वाढवतो. अँड व्हाईस वर्सा मीन्स रिव्हर्स. तर इंजिनचा स्पीड इंजिनचा स्पीड काय होत असेल, वाढत असेल तर सप्लाय ऑफ वर्किंग फ्लुइड काय करतो, कमी करतो. आणि व्हाईस वर्सा मीन्स इंजिनचा स्पीड कमी होत असेल तर सप्लाय ऑफ वर्किंग फ्लुइड वाढवतो. नेक्स्ट, कीप्स द मीन स्पीड विदिन सर्टन लिमिट. मीन्स सपोज एखादा मशीन तुम्हाला एका ठराविक रेंजमध्ये रन करायचं आहे. म्हणजेच काय, आपण व्हेकल स्टार्ट केल्यानंतर 40 to 50 आपला इकॉनॉमिकल आपण काय म्हणतो, रेंज म्हणतोय. तसंच कोणत्याही मशीनला तुम्हाला मॅक्सिमम एफिशियन्सी मिळवायची असेल, आता समजा पॉवर हाऊसमध्ये जिथं डॅम्स वगैरे असतात तिथे इलेक्ट्रिसिटी जनरेट करत असताना, इलेक्ट्रिसिटी जनरेट होत असताना एक RPM जो असतो तो फिक्स ठेवावा लागतो. त्याला काय म्हणतोय आपण, विदिन लिमिट स्पीड आपण त्याला मेन्शन करतोय. जर कोणत्याही ठिकाणी जर तुम्हाला स्पीड लिमिटेशन्स द्यायचे असतील, म्हणजेच काय, जास्तीत जास्त 960 ते 1000 ह्या रेंजमध्ये तुम्हाला सपोज शाफ्टला रन करायचं आहे, तर त्या ठिकाणी गव्हर्नर हा इन्स्ट्रुमेंट आपण अटॅच करून हे त्याच्यामध्ये अचीव करू शकतो. यूज्ड मेनली इन इंजिन्स ऑफ जनरेटर्स, नॉट इन ऑर्डिनरी व्हेकल्स. मीन्स इट इज नॉट यूज्ड इन ऑर्डिनरी व्हेकल्स, मीन्स 2 wheeler 4 wheelers. इट इज नॉट यूज्ड. इट इज यूज्ड इन लार्ज शिप्स, एरोप्लेन्स, large containers. Such type of heavy engines, governors are generally used. What is the main function of governor? Governor maintains mean speed of an engine and regulates supply of working fluid. Types of governor. There are mainly two types of governors. First is the inertia controlled governor and second is the centrifugal governor. But most of the times in day-to-day life, inertia control governors are not used because
these are very sensitive. That means जर थोडा जरी स्लाइटली सप्लाय वर्किंग फ्लुइड आपण चेंज केला तर स्पीड सडनली याचा इन्क्रीज होतोय किंवा डिक्रीज होतोय. असं होत असेल तर तो गव्हर्नर स्टॅबिलिटी प्रोव्हाइड करू शकत नाही. स्टॅबिलिटी मीन्स इट विल नॉट वर्क विदिन युअर स्टेटेड वर्किंग रेंज. जो काय तुमचा वर्किंग रेंज आहे त्या रेंजमध्ये तो वर्क करत नाही आहे. कंटिन्युअसली अप अँड डाऊन डायरेक्शनमध्ये त्याचं काय होतं, मोमेंट होत असणार आहे. नेक्स्ट आहे सेंट्रिफ्युगल गव्हर्नर. Centrifugal governors are divided into following types. First is the pendulum type, second is the loaded type. Pendulum type is also divided into watt governor, and loaded type divided into dead weight load, and next spring controlled governors. Loaded means additional load is applied. Dead weight मध्ये परत दोन टाइप्स आहेत, एक आहे पोर्टर आणि सेकंड आहे प्रोएल. आणि स्प्रिंग कंट्रोलचे परत 4 पार्ट्स आहेत, हार्टनेल, हार्टंग, विल्सन हार्टनेल आणि पिकरिंग गव्हर्नर्स. असे टोटल आपल्याला गव्हर्नरचे सगळे पार्ट्स हे जे काय आहेत टाईप्स आपल्याला स्टडी करायचे आहेत. बेसिकली गव्हर्नर्स आर डिवायडेड इंटू 2 पार्ट्स. फर्स्ट इज दी inertia controlled governor and centrifugal governor, and centrifugal governors are divided into these further parts, pendulum and loaded. Centrifugal governor principle. स्टार्टिंगलाच मी तुम्हाला मेन्शन केलं आहे, these governors are works on the principle of centrifugal force, therefore this is known as the centrifugal governors. The centrifugal governors are based on the balancing of centrifugal force on the rotating balls by an equal and opposite radial force known as a controlling force. Means our governor, these governors are made in such type that there is a heavy balls on opposite sides of the arms so that they can produce the same effect of controlling force. These force is known as the कंट्रोलिंग फोर्स. ज्यावेळेस आपण तो शाफ्ट रोटेट करणार, शाफ्ट रोटेट केल्यानंतर हे फ्लायबॉल्स पण काय होणार आहेत, रोटेट होणार आहेत, आणि त्याच्यामध्ये जो काय फोर्स डेव्हलप होतो त्या फोर्सला आपण काय म्हणतोय, कंट्रोलिंग फोर्स ऑफ अ गव्हर्नर. दिस इज द स्कीमॅटिक डायग्राम ऑफ सेंट्रिफ्युगल गव्हर्नर विच इज जनरली यूज्ड इन आवर इंडस्ट्री. आता याच्यामध्ये बघा काय गव्हर्नर. आता गव्हर्नर इथं आपल्या डायग्राममध्ये दिसतोय. दिस इज दी shaft of the governor, generally vertical shaft. These are the 2 arms of governors. These are the 2 flyballs of governors. This is a sleeve and this is a bell crank lever, and this is the throttle valve where which can control the supply of working fluid. And this setup is mounted on bevel gear. This is the shaft of which speed we are going to control. हा जो शाफ्ट आहे त्याचा स्पीड आपल्याला काय करायचा आहे, कंट्रोलमध्ये ठेवायचा आहे. आणि हा जो शाफ्ट आहे हा कशाचा आहे, गव्हर्नरचा शाफ्ट आहे. आता याच्यामध्ये वर्किंग कसं होतं तुम्हाला थोडक्यातली मेन्शन करतो. हे पुढं तेच सगळं एक्सप्लेन केलं आहे, ह्या डायग्राममध्येच तुम्हाला एक्सप्लेन करतो वर्किंग. आता याच्यामध्ये बघा वर्किंग कसं असतं, ज्यावेळेस आता याच्यामध्ये हा जो शाफ्ट आहे ह्याचा स्पीड आपल्याला काय करायचा आहे, कंट्रोलमध्ये ठेवायचा. समजा 1000 RPM मला कंट्रोलमध्ये ठेवायचा आहे. जर समजा या शाफ्टवरती मी लोड काय केला, वाढवला, तर त्याचा स्पीड काय होतो, कमी होतो. ह्याचा स्पीड कमी झाला तर हा जो सेंट्रिफ्युगल गव्हर्नर आहे हा शाफ्ट, ह्याचा स्पीड पण काय होतो, कमी होतो. ह्याचा स्पीड कमी झाला, देन दीज फ्लायबॉल्स आर कम इन टू डाऊनवर्ड डायरेक्शन्स. म्हणजेच काय होतात, हे फ्लायबॉल जे आहेत खालील डायरेक्शनमध्ये मूव्ह होतात, डाऊनवर्ड डायरेक्शनला. अशा प्रकारे ते मूव्ह होतात. दे विल मूव्ह ऑन डाऊनवर्ड डायरेक्शन्स. ह्या डायरेक्शनमध्ये मूव्ह होतात. आणि अशा डायरेक्शनमध्ये मूव्ह झाल्यानंतर काय होईल, हा स्लीव्ह पण जो आहे, दिस स्लीव्ह इज ऑल्सो मूव्ज इन डाऊनवर्ड डायरेक्शन्स. ॲट दॅट टाईम this sleeve is connected to the bell crank lever, and bell crank lever is connected to the throttle valve. When speed of the governor reduces, this throttle valve opens. Opens means supply of working fluid increases, so that the speed of an engine will increase.
म्हणजेच काय होईल, सप्लाय ऑफ वर्किंग फ्लुइड मी वाढवला, पेट्रोल किंवा डिझेल वाढवला तर काय होणार, शाफ्टचं स्पीड काय होणार आहे, ऑटोमॅटिकली वाढणार आहे. मग परत फ्लायबॉल्स काय होतात, अपवर्ड डायरेक्शनला मूव्ह होतात. ह्याचा स्पीड वाढला ह्या शाफ्टचा, त्यामुळे ह्या शाफ्टचा स्पीड वाढतोय. स्पीड वाढल्यानंतर हा सेंट्रिफ्युगल फोर्स वाढणार. सेंट्रिफ्युगल फोर्स वाढल्यामुळे हे काय होतात, अपवर्ड डायरेक्शनमध्ये मूव्ह होतात. आणि परत थ्रोटल वॉल काय होतं, स्लोली ग्रॅज्युअली तो रिड्यूस करतो, जेणेकरून तुमचा स्पीड काय होतो तिथे मेंटेन राहतो. हेच उलटं कसं होतं, जर लोड कमी झाला, इंजिनवरचा लोड कमी झाला तर स्पीड काय होतं, या शाफ्टचा स्पीड वाढतो. तर स्पीड वाढल्यामुळे हे जे फ्लायबॉल्स आहेत अपवर्ड डायरेक्शनला मूव्ह होतात. अपवर्डला मूव्ह झालं तर सप्लाय ऑफ वर्किंग फ्लुइड काय होतं, ऑटोमॅटिकली रिड्यूस होतं. अशा प्रकारे हे वर्किंग फ्लायव्हीलचं रन होतं. आता हेच तुम्हाला मेन्शन केलेलं आहे. सिम्पल तुमच्या भाषेत सांगायचं असेल तर वेन लोड ऑन इंजिन इन्क्रीजेस, इंजिनवरचा लोड तुमचा इन्क्रीज झाला, देन सप्लाय ऑफ वर्किंग फ्लुइड काय होतो, इन्क्रीज होतो, कारण स्पीड मेंटेन ठेवायचा आहे. लोड ऑन इंजिन डिक्रीजेस, सप्लाय ऑफ वर्किंग फ्लुइड ऑल्सो decreases with the help of this centrifugal governor. Governor flyballs revolve with spindle which is driven by engine through bevel gears. म्हणजेच काय, हा इंजिनचा जो शाफ्ट आहे हे बिवेल गेअरच्या यूजने काय करतोय, गव्हर्नर आपण रन करतोय. दी अप्पर एंड ऑफ आर्म्स आर पिवोटेड टू द स्पिंडल so that flyballs may rise up or fall down as they revolve about the spring steel vertical axis. मीन्स फ्लायबॉल्स ह्या स्पिंडलच्या ॲक्सिसला कनेक्ट केले आहेत, जेणेकरून हा रोटेट होत असताना अपवर्ड किंवा डाऊनवर्ड डायरेक्शनला ते फ्लायबॉल्स काय होतील, मूव्ह होतील. आता मेन वर्किंग बघा. दी स्लीव रिव्हॉल्व्स विथ द स्पिंडल बट कॅन स्लाइड अप अँड डाऊन डायरेक्शन. हा जो स्लीव आहे इथं, आता याच्यामध्ये काय दाखवलं आहे, स्लीव जो आहे हा स्लीव पार्ट अप अँड डाऊन डायरेक्शनमध्ये मूव्ह होतो. The balls and the sleeve rises when the spindle speed increases and falls when the speed decreases. Means हा जो स्पिंडलचा स्पीड आहे हा इन्क्रीज होत असेल तर फ्लायबॉल्स अप होतात, त्यामुळे हा स्लीव पण काय होतो, अपवर्ड डायरेक्शनला मूव्ह होतो. आणि जर स्पीड रिड्यूस झाला ह्याचा तर फ्लायबॉल्स डाऊन येतात आणि हा स्लीव पण काय होतो, डाऊनवर्ड डायरेक्शनला मूव्ह होतो. अँड दी स्लीव इज कनेक्टेड टू द बेल क्रँक लिव्हर थ्रू थ्रोटल वॉल. हा स्लीव बेल क्रँक लिव्हर थ्रू थ्रोटल वॉलला कनेक्ट केला असं, जेणेकरून आपण काय करू शकतोय, सप्लाय ऑफ वर्किंग फ्लुइड ॲडजस्ट करू शकतो. हेच त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. दी सप्लाय ऑफ वर्किंग फ्लुइड डिक्रीजेस वेन दी स्लीव रायझेस. स्लीव जर अपवर्ड जात असेल म्हणजे काय, स्पीड वाढतोय, त्यावेळी सप्लाय ऑफ वर्किंग फ्लुइड काय होणार, कमी होणार. अँड इन्क्रीजेस वेन इट फॉल्स. आणि सप्लाय ऑफ वर्किंग फ्लुइड कधी वाढेल, ज्यावेळेस तो खाली जाईल. When the load on engine increases, the engine and governor speed decreases. This results in rotating the decrease of centrifugal force on the balls. Hence, weight of the balls move inward and the sleeve moves downward. Simple लक्षात ठेवायचं, स्पीड वाढला तर फ्लायबॉल अप जाणार, स्लीव पण अप जाणार आणि सप्लाय ऑफ वर्किंग फ्लुइड कमी होणार. स्पीड वाढला तर, स्पीड कमी झाला तर सप्लाय ऑफ वर्किंग फ्लुइड वाढणार, फ्लायबॉल्स आणि स्लीव डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये येतील. दिस इज द बेसिक प्रिन्सिपल ऑफ सेंट्रिफ्युगल गव्हर्नर. द डाऊनवर्ड मुवमेंट ऑफ द स्लीव ऑपरेट्स अ थ्रोटल वॉल टू इन्क्रीज सप्लाय ऑफ वर्किंग. मीन्स फ्लायबॉल जर डाऊन येत असतील तर सप्लाय ऑफ वर्किंग फ्लुइड जो आहे तो इन्क्रीज होतो. ज्या आज आपण इथं थांबूया. आपण आज काय काय स्टडी केला. व्हॉट इज अ गव्हर्नर. गव्हर्नर मीन्स इट इज सिम्पली स्पीड कंट्रोल अँड फ्लो कंट्रोल डिव्हाइस which maintains the mean speed of an engine and regulates supply of working fluid. And we have studied the types of governor. There are two types of governor, inertia governor and centrifugal governor. And centrifugal governor is also divided into two types. One is the loaded governor. And pendulum type. And we have studied the working principle of centrifugal governor. And tomorrow's lecture I am going to discuss the terminology of governor.